नमस्कार, मी माझ्या चॅनलवरती सूप्सची प्लेलिस्ट बनवणार आहे। तसं सूप म्हणजे काय हे सगळ्यांनाच माहिती असतं, पण आहारशास्त्रात सूप म्हणजे काय हे आपण अगदी थोडक्यात स्लाइड्समध्ये बघूया। तर आहारशास्त्रात सूप म्हणजे भूक आणि आरोग्य वाढवणारा, अगदी कमी खर्चात होणारा, अतिशय कमी कॅलरीज असलेला व पचण्यास हलका असा पदार्थ आहे। आपल्या रोजच्या स्वयंपाकघरातल्या भाज्या व मसाल्याचे पदार्थ वापरून आपण सूप इझिली बनवू शकतो। तर सूपचे प्रकार बघूया। सूपचे बरेच प्रकार आहेत, पण सोप्या भाषेत आणि ढोबळ मानाने सांगायचं तर सूपचे मुख्य 3 प्रकार आहेत। थिन सूप, जे आपण जेवणाआधी ॲपेटायझर म्हणून घेतो। थिक क्रीमी सूप, जे आपण जेवणाऐवजी घेऊ शकतो। वेट लॉस करणाऱ्या लोकांसाठी हा एक अतिशय चांगला ऑप्शन आहे। क्लिअर सूप, चिकन, फिश, भाज्यांचे तुकडे घालून केलेले मिश्र सूप। आपल्याला हॉटेलमध्ये मिळणारे क्लिअर सूप हे या प्रकारात मोडते। व्हेज आणि नॉन व्हेज अशा दोन्ही प्रकारच्या सूपमधून आपल्याला कार्बोहायड्रेट्स, विटॅमिन्स, कॅल्शियम, फॉस्फरस, आयर्न, प्रोटीन्स असे शरीराला उपयोगी असणारे सगळे घटक मिळतात। सूपमध्ये आपण ज्या ताज्या भाज्या वापरतो त्याच्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात जीवनसत्व आणि क्षार मिळतात, ज्याच्यामुळे आपली पचनशक्ती वाढते। सूप्स हॉट आणि कोल्ड अशा दोन्ही प्रकारांमध्ये पिता येतात। सूपच्या प्लेलिस्टमध्ये आठवड्याचे 7 दिवस कुठले कुठले सूप तुम्ही घेऊ शकता हे आपण बघणार आहोत। आज आपण सगळ्यांचं फेवरेट आणि इझिली होणारं टोमॅटो सूपची रेसिपी बघणार आहोत। अशा छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मी टोमॅटोला फक्त प्रिक करतेय, फार काही इझिली प्रिक करायचं आहे। 5 मोठे टोमॅटो घेतलेत मी। दोन गाजर घेतलेत, जस्ट तुकडे करायचे त्याचे मोठे मोठे। 7-8 लसणीच्या पाकळ्या आहेत आणि एक मीडियम कांदा आहे। दोन चमचे मीठ घालायचे आणि मोजून 1.5 कप पाणी घालायचे। आता आपण याला झाकण लावून मायक्रोवेव्ह मध्ये साधारण 5 मिनिटं बॉईल करून घेणार आहोत। आता 5 मिनिटं झाले, जरा केअरफुली उघडायचे, वाफ असते त्याच्यामध्ये भरपूर। आता हे सगळं छान बॉईल झालंय। आता मी याच्यामध्ये ओतणार आहे। आणि याला मॅश करायचं आहे। तुमच्याकडे पावभाजीचा मॅशर असेल तरी चालेल, लाकडी मॅशर चालेल, किंवा बत्ता असला तरी चालेल। हे उरलेलं सगळं पाणी घालूया आपण याच्यामध्ये। आता हे जाडसर जे उरले ते मिक्सरला वाटून घेऊया आपण। हे मिक्सरला वाटून झालंय बारीक। आता याला पण आपण गाळून घ्यायचंय। याच्यात एखादा टेबलस्पून पाणी घालून याच्यातलं सगळं सत्व काढून घ्यायचंय आपल्याला। हे तुम्ही पराठ्यामध्ये किंवा चटणीमध्ये वापरू शकता। उरलेला चोथा, त्याचे पराठे छान होतात। आता हे सगळं मी बोलमध्ये काढून घेतलंय। इथे मी 2 टेबलस्पून कॉर्नस्टार्च घेतलंय,
मी यातलं थोडंसं सूप आहे ते याच्यामध्ये घालणार आहे आणि याला थोडंसं पातळ करून घेणार आहे. हे कॉर्नस्टार्चचं मिक्सचर मी आता याच्यामध्ये घालतीये बाउलमध्ये. मिक्स करून घ्या चांगलं. कॉर्नस्टार्च आपण थिकनेससाठी घालतोय. तुम्हाला पातळ आवडत असेल, कॉर्नस्टार्च खायचा नसेल तर तुम्ही हे ऑप्शनल आहे, हे नाही घातलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये मी 2 छोटे चमचे साखर घालते. 1 छोटा चमचा मिरपूड घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचंय. आता परत आपण याला 4 मिनिटं मायक्रोमध्ये बॉईल करून घेणार आहोत. आता 5 मिनिटं मी हे बॉईल करून घेतलंय. वा, परफेक्ट थिकनेसचं मस्त सूप तयार झालंय अगदी इझिली. आणि ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण घातल्यामुळे ह्याची चव पण अगदी मस्त होते. मिरपूड आहे. थंडी असेल किंवा पावसाळा असेल तर मस्त मोठा कप भरून हे सूप प्यायलं तरी चालतं. छान टोमॅटोचं इझिली बनवलेलं सूप तयार आहे. किंवा तुम्ही जेवणामध्ये एखादी जर ड्राय भाजी बनवली असेल तर त्याच्यासोबतही हे सूप मस्त लागतं.